Ravi Kamal Furniture, the complete home solution. Ravi Kamal Furniture, the complete home solution. Ravi Kamal Furniture Works. खास दिवाळी ऑफर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2013 पर्यंत कोणत्याही वस्तूच्या खरेदीवर 20% सूट. सर्व प्रकारचे इम्पोर्टेड फर्निचर उपलब्ध. होम डेकोर, ऑफिस डेकोर आयटम्स, रेडीमेड ऑफिस फर्निचर, एक्सक्लुझिव्ह सोफाज व सोफा कम बेड, मॉडर्न डायनिंग व ड्रेसिंग सेट आपल्या गृहरचने अनुरूप फर्निचर ऑर्डर प्रमाणे बनवून मिळतील. प्रोप्रायटर रवींद्र राऊळ. पत्ता बीकेजी रोड, कुडाळ एसटी स्टँड जवळ, हॉटेल ग्रीन व्ह्यू समोर, तालुका कुडाळ. फोन नंबर 023 62 22 42 22. मोबाईल नंबर 94 21 14 71 93 किंवा 95 45 87 81 64. रवी कमल फर्निचर.